आलेलो आहोत आणि या वर्तुळामध्ये जीवा आपल्याला काढता येते। आज आपण या वर्तुळातील जीवेचा एक गुणधर्म अभ्यासणार आहोत। आता त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला मी एक वर्कशीट देतोय, त्याचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे। प्रत्येकाच्या वर्तुळातल्या केंद्राला नाव दिलेलं आहे ओ आणि ए बी नावाची यामध्ये आपल्याला जीवा दिसते। आता तुमच्याकडे असणाऱ्या गुण्याच्या साहाय्याने त्या केंद्रबिंदूतून जीवेवरती लंब काढायचा आहे। आजच्या पाठाचे उद्दिष्ट वर्तुळ केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो हे प्रमेय व त्याचे सिद्धता समजून घेणे हे होते। यासाठी सुरुवातीला मुलांना आम्ही काही कृतीपत्रिका वाटल्या। या कृतीपत्रिकेमध्ये वेगवेगळ्या त्रिज्या असणारे वर्तुळे होती आणि त्यामध्ये जीवा दिलेली होती। मुलांना सुरुवातीला वर्तुळ केंद्रातून जीवेवरती गुण्याच्या साहाय्याने लंब काढायचा होता। बघा, सुरुवातीला मी 3 प्रकारचे त्रिज्या असणाऱ्या तुम्हाला शीट्स दिलेल्या आहेत। ज्या विद्यार्थ्यांकडे 3 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ आहे त्यांनी मला जीवेची लांबी सांगायची आहे। हा सांग। 3 सेंटीमीटर वर्तुळाच्या जीवेची लांबी 4 सेंटीमीटर। बरोबर आहे, बसा। जीवेची लांबी मिळाली आपल्याला 4 सेंटीमीटर। 4 सेमी त्रिज्या असणाऱ्या वर्तुळामध्ये जीवेची लांबी किती आहे तुमच्याकडे? 7 सेमी। तर या जीवेची लांबी किती आहे इथं? 7 सेमी। आता पहा, सर्वांनी रचना केल्यानंतर त्या जीवेचे जे 2 भाग मिळालेले आहेत त्या 2 भागांमध्ये केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जो आहे त्या बिंदूला एम नाव द्या आणि मग या जीवा ए बी मध्ये तयार झालेले 2 रेषाखंड कोणते दिसत आहेत? रेषाखंड ए एम आणि रेषाखंड। अगदी बरोबर आहे, रेषाखंड ए एम आणि रेषाखंड बी एम। आता या जीवेचे जे 2 भाग झालेले आहेत त्यांचीही लांबी आपल्याला पट्टीच्या साहाय्याने मोजायची आहे। ए एम ची लांबी मोजा। रेषा ए एम ची लांबी 2 सेंटीमीटर, रेषाखंड बी एम ची लांबी 2 सेंटीमीटर। 2 सेंटीमीटर। आता ज्यांच्याकडे 3 सेमी त्रिज्येचं वर्तुळ आहे त्यांनी मला सांगायचं आहे ए एम ची लांबी 2 सेमी। 2 सेमी आहे। रेषाखंड बी एम ची लांबी 2 सेमी। 2 सेमी आहे। आता ज्यांच्याकडे 3 सेमी त्रिज्येचं वर्तुळ आहे त्या सर्वांनाच एम आणि बी एम ची लांबी 2 सेमीच मिळाली आहे का? आता ज्या विद्यार्थ्यांकडे 4 सेमी त्रिज्येचं वर्तुळ आहे त्यांनी सांगा ए एम आणि बी एम ची लांबी किती आहे? रेषाखंड एम ची लांबी 3.5 आणि रेषाखंड बी एम ची लांबी 3.5 सेमी। बघा, आता आपण या कृतीतून काही निरीक्षणे घेतलेली आहेत की त्या केंद्रामधून जीवेवर लंब काढला असता मिळालेले जे 2 रेषाखंड आहेत त्यांच्या लांबी आपण या ठिकाणी लिहिलेल्या आहेत। यावरून काय दिसतं रे आपल्याला एम आणि बी एमच्या संदर्भात? दोन्ही पण रेषाखंडाची लांबी सारखी आहे। तुला वेगळं सांगायचं आहे? हा सांग। जीवेवर लंब काढल्यावर त्या जीवेचे 2 समान भाग होतात। समान 2 भाग होतात याचाच अर्थ तो लंब त्या जीवेस दुभागतो। हा गुणधर्म आपल्याला जर आणि तरच्या स्वरूपात कसा लिहिता येईल पहा। बघा, जर आपण वर्तुळ केंद्रातून जीवेवर लंब काढला तर आपल्याला मिळालेला निष्कर्ष काय होता? तर तो जीवेस दुभागतो। बरोबर आहे, बसा। जर तरच्या स्वरूपामध्ये निष्कर्ष काढल्यानंतर आम्ही वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये तर्क वापरून सिद्धता समजून घेतली। बघा, या कृतीमध्ये आपण 3 प्रकारच्या त्रिज्या असणारी वर्तुळ पाहिलेली होती। मग हा गुणधर्म इतरही वर्तुळांसाठी सिद्ध होतो का किंवा आपल्याला पडताळून पाहता येईल का? समजा अशाच प्रकारची कृती इतर देशामध्ये, उदाहरणार्थ अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी कोणीतरी अशी कृती केली की वर्तुळ केंद्रातून जीवेवर लंब काढलेला आहे तर त्याही ठिकाणी असाच गुणधर्म मिळेल का? कशावरून सांगू शकतो आपण? हो, सिद्धतेद्वारे सांगता येईल की हे ए एम आणि बी एम ची लांबी समान आहे हे सिद्धतेद्वारे दाखवता येईल असं तो म्हणतोय। अजून कोणाचं वेगळं उत्तर आहे का? अजून कशाद्वारे दाखवता येईल का? मग सिद्धता दाखवायची आहे तर मग 2 रेषाखंड एकरूप दाखवण्यासाठी काय करावं लागेल? एकरूपतेची कसोटी वापरू। कोणाची एकरूपतेची कसोटी वापरायची? त्रिकोणांची एकरूपतेची कसोटी। परंतु इथं मला कुठं त्रिकोण दिसत नाहीये, मग काय करावं लागेल? बिंदू ए ओ आणि बिंदू ओ बी जोडावा लागेल। बिंदू ओ ए आणि बिंदू ओ बी जोडल्यानंतर त्रिकोण तयार होईल आणि मग आपण त्रिकोणाची एकरूपतेची कसोटी वापरू शकतो। अगदी बरोबर आहे, बसा। या ठिकाणी आपण रचना केली की बिंदू ओ आणि ए जोडले आणि ओ आणि बी जोडले या पद्धतीनं। आता हे 2 त्रिकोण तयार झालेले ओ एम ए आणि ओ एम बी हे कोणत्या कसोटीने आपल्याला एकरूप दाखवता येतील? हा सांग बरं। या व्यतिरिक्त अजून कोणाचं वेगळं उत्तर आहे? कर्णभुज कसोटी। अजून कोणाचं वेगळं उत्तर आहे? बाबा कसोटी। ठीक आहे, बघा आता आपल्याकडे ही 3 उत्तरं आलेली आहेत की आपण या 2 त्रिकोणांसाठी बाबा कसोटी वापरू शकतो, बापो वापरू शकतो आणि कर्णभुज वापरू शकतो। मग यातलं नक्की कोणतं
उत्तर मला घ्यायला हवं किंवा कोणतं उत्तर येता येईल. मग आता तुम्हाला ज्या कसोटीने हे आपल्याला सिद्ध करता येऊ शकतं असं वाटतं ती कसोटी वापरून सिद्धता लिहायला सुरुवात करा. हे विधान कसे सिद्ध करता येईल असा प्रश्न विचारल्यावर मुलांनी त्रिकोणाच्या एकरूपतेच्या वेगवेगळ्या कसोट्या वापरता येतील असे सांगितले. मुलांच्या उत्तरावर योग्य अयोग्य असं माझं मत न व्यक्त करता मुलांनी त्यांना योग्य वाटेल त्या कसोटीनुसार सिद्धता लिहावी असे मी सांगितले. इथं कारण दिल्यास एकाच वर्तुळाच्या बाजू असतात का? काय असतं सांग मला. वर्तुळाची बाजू असतात का? काय लिहायला पाहिजे? एकाच वर्तुळाचे काय आहेत? ओ ए आणि ओ बी. ओ ए आणि ओ बी काय आहेत? ओ ए आणि ओ बी या काय आहेत? वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. मग बाजू म्हणून चालेल का? तेवढं बदल बाजू म्हणता येईल का ते? आता बाबा कसोटीप्रमाणे किती जणांनी सिद्धता लिहिलेल्या आहेत वरती करा. देता येते का बाबा कसोटीप्रमाणे सिद्धता? ही कसोटी का वापरता येणार नाही सांगा बरं, तुम्हाला माहिती आहे का? कारण का बाबा कसोटीमध्ये 3 बाजू एकरूप असतात आणि या त्रिकोणात 2च बाजू एकरूप. आपण हे 2 त्रिकोण एकरूप दाखवायचे ठरवलेलं आहे, होय की नाही? कशासाठी एकरूप दाखवायचे आहेत? AM आणि BM हे समान दाखवण्यासाठी. सुरुवातीला आपण बाबा कसोटीमध्ये आपल्याला माहिती लिहिण्यासाठी तिन्ही बाजू एकरूप असायला पाहिजेत, परंतु आपल्याला AM आणि BM एकरूप दाखवायचे म्हणजे ते गृहीत धरू शकत नाही आधी आपण. म्हणजे बाबा कसोटी इथं वापरता येईल का? नाही. आता ज्या विद्यार्थ्यांनी बाकोबा कसोटीनं सिद्ध केलेला आहे. नाही सर, नाही आले त्याच्या कर्णभुजा कसोटीने लिहिलं. का बाकोबा कसोटीनं आलं नाही सांग? आम्ही दोघांनी डिस्कस केलं त्याच्यावरनं कर्णभुजा कसोटीने आम्हाला जमलं करायला. तू आधी बाकोबा कसोटी बोललास त्यावेळी तुला कोणत्या 2 बाजू एकरूप आहेत असं वाटलं आणि कोणता कोण एकरूप आहे असं वाटलं सांग? एम हा कोण एकरूप वाटला म्हणून ती बाकोबा कसोटी वाटली. म्हणजे बाकोबा कसोटी सुद्धा इथं वापरता येईल का? मग येणार नाही. कर्णभुजा कसोटीने किती जणांनी लिहिलेला आहे? कर्णभुजा कसोटीने आपल्याला सिद्धता दाखवता येईल का? तू ये इकडे. कर्णभुजा कसोटीने तू कसं दाखवलं ते मला लिहून दाखव बरं इथं. मुलांनी सिद्धता लिहिल्यानंतर यातील सिद्धतेसाठी कोणती कसोटी उपयुक्त आहे ते कसे ठरवायचे यावर आमची चर्चा झाली. त्यामुळे या सिद्धतेसाठी उपयुक्त कसोटी आम्हाला समजली आणि त्या कसोटीमुळे तयार झालेली सिद्धताही समजली. त्रिकोण OMA हा काटकोन त्रिकोण आहे आणि OMB सुद्धा काटकोन त्रिकोण आहे. म्हणून सुरुवात कशी करायची? काटकोन त्रिकोण OMA व काटकोन त्रिकोण OMB मध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला एकरूप दिसत आहेत त्या सुरुवातीला मांडतो आपण. म्हणून रेघ OM एकरूप रेघ OM याचं कारण काय आहे की दोन्ही त्रिकोणांमधली ही सामायिक भुजा आहे. म्हणून त्रिकोण OMA व त्रिकोण OMB हे दोन्ही कर्णभुजा कसोटीने एकरूप आहेत. 2 त्रिकोण जेव्हा एकरूप असतात त्यावेळी त्यांच्या संगत बाजू एकरूप असतात. त्यामध्ये आपल्याला हवी असणारी रेघ AM आणि रेघ BM एकरूप आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याचं कारण शेवटी आपण काय लिहितो? एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू.